नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, I am Anant Ponde. Today we are going to learn subject mathematics standard 8 chapter number 5 expansion formulae. विद्यार्थी मित्रांनो, we have studied this formula a plus b plus c bracket square. We know that a square plus b square plus c square plus twice ab plus twice bc plus twice ac. मित्रांनो, या फॉर्म्युल्याचा यूज करून आपण प्रॅक्टिस सेट 5.4 यामधील क्वेश्चन नंबर फर्स्ट आपण स्टडी केलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी क्वेश्चन नंबर सेकंड स्टडी करणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रॅक्टिस सेट 1.1 टू 1.3 पर्यंतचे सर्व व्हिडिओज आपल्या चॅनलवर अपलोडेड आहे आणि त्याच्या लिंक्स खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या आहेत. चला तर मित्रांनो, आजच्या क्लासला आपण सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, क्वेश्चन नंबर फर्स्ट बघा, x minus 2y plus 3 bracket square plus x plus 2y minus 3 bracket square. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला फॉर्म्युला यूज करायचा आहे. बघा, a plus b plus c bracket square. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी a ची व्हॅल्यू ठेवायची आपल्याला x, b ची व्हॅल्यू ठेवायची आहे निगेटिव्ह 2y आणि c ची व्हॅल्यू ठेवायची आहे 3. तर चला मित्रांनो, या ठिकाणी आपण ही एक्सप्रेशन 1 बाय 1 करून सॉल्व्ह करू. फर्स्ट आपण ही ब्रॅकेट सॉल्व्ह करू, नंतर आपण सेकंड वाली जे एक्सपान्शन फॉर्म्युला आहे त्याचा अप्लाय करून आपण सेकंड ब्रॅकेट सॉल्व्ह करू. या ठिकाणी बघा मित्रांनो, फर्स्ट मध्ये आपल्याला दिलेला आहे x minus 2y plus 3 ब्रॅकेट स्क्वेअर. कसं सोडवता येईल आपल्याला? x स्क्वेअर मायनस 2y म्हणजे या ठिकाणी फर्स्ट टर्म स्क्वेअर प्लस सेकंड टर्म स्क्वेअर, निगेटिव्ह आहे म्हणून ब्रॅकेट मध्ये घेतला म्हणून निगेटिव्ह 2y स्क्वेअर प्लस 3 स्क्वेअर प्लस बघा 2 इंटू x मल्टिप्लाइड बाय निगेटिव्ह 2y प्लस 2 इंटू सेकंड टर्म आहे निगेटिव्ह 2y मल्टिप्लाइड बाय 3 प्लस 2 मल्टिप्लाइड बाय फर्स्ट टर्म आहे x मल्टिप्लाइड बाय थर्ड टर्म म्हणजे या ठिकाणी 3. मित्रांनो, ही फर्स्ट ब्रॅकेट आपण सॉल्व्ह केली आहे. आता आपण सेकंड ब्रॅकेटला आपण एक्सपान्शन फॉर्म्युला अप्लाय करू. बघा, या ठिकाणी a ची व्हॅल्यू आपण घेऊ x इज इक्वल टू a, b इज इक्वल टू 2y आणि c इज इक्वल टू निगेटिव्ह 3 पुट अप करू. बघा मित्रांनो, या ठिकाणी घेऊ आपण x स्क्वेअर प्लस 2y स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये घेऊ प्लस निगेटिव्ह 3 स्क्वेअर प्लस 2ab म्हणजे काय मिळेल 2 इंटू x मल्टिप्लाइड बाय 2y प्लस 2 इंटू सेकंड टर्म आहे मित्रांनो म्हणजे bc पाहिजे आपल्याला 2y मल्टिप्लाइड बाय निगेटिव्ह 3 प्लस या ठिकाणी घेऊ आपण 2 मल्टिप्लाइड बाय फर्स्ट टर्म आहे x मल्टिप्लाइड बाय निगेटिव्ह 3. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ब्रॅकेट सॉल्व्ह करून घेऊ. पहिल्यांदा x स्क्वेअर म्हणजे x स्क्वेअर मिळेल, निगेटिव्ह 2y चा स्क्वेअर मिळेल 4y स्क्वेअर म्हणजे निगेटिव्ह नंबरचा स्क्वेअर सुद्धा पॉझिटिव्ह नंबर असतो प्लस 3 चा स्क्वेअर आहे 9 प्लस या ठिकाणी बघा मित्रांनो 2 इंटू x इंटू निगेटिव्ह 2y म्हणजे 2 2 जा 4 म्हणजे निगेटिव्ह 4xy प्लस या ठिकाणी बघा 2 इंटू निगेटिव्ह 2y इंटू 3 म्हणजे 2 2 जा 4 इंटू 3 म्हणजे 12 म्हणजे या ठिकाणी निगेटिव्ह 12 आन्सर येईल आपलं निगेटिव्ह 12y प्लस 2 इंटू x इंटू 3 म्हणजे या ठिकाणी 6x प्लस x स्क्वेअर प्लस 2 चा स्क्वेअर येते 4y स्क्वेअर प्लस निगेटिव्ह 3 चा स्क्वेअर येईल 9. मित्रांनो, या ठिकाणी आता आपण ही टर्म सॉल्व्ह करू. बघा, या ठिकाणी मिळणार आहे आपल्याला 2 इंटू x इंटू 2y म्हणजे मिळेल आपल्याला 2 2 जा 4xy प्लस 2 इंटू 2y इंटू निगेटिव्ह 3 म्हणजे येथे मिळेल 2 इंटू 2 4 इंटू 3 म्हणजे निगेटिव्ह 12y आपल्याला आन्सर मिळेल निगेटिव्ह 12y प्लस या ठिकाणी बघा मित्रांनो 2 इंटू x इंटू निगेटिव्ह 3 म्हणजे काय मिळेल या ठिकाणी 2 इंटू निगेटिव्ह 3 म्हणजे निगेटिव्ह 6x. या ठिकाणी मित्रांनो कॉमन टर्म आहेत, आपण पहिल्यांदा त्याचे लाईक टर्मचे ऍडिशन्स किंवा सबट्रॅक्शन करून घेऊ. बघा, या ठिकाणी x स्क्वेअर प्लस x स्क्वेअर
विद्यार्थी मित्रांनो इज इक्वल टू घेऊ आपण बघा एक्स स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर म्हणजे हा 1x स्क्वेअर प्लस 1x स्क्वेअर म्हणजे आपल्याला या ठिकाणी मिळेल 2x स्क्वेअर 2 टाइम्स x स्क्वेअर प्लस 4y स्क्वेअर प्लस 4y स्क्वेअर म्हणजे मिळेल आपल्याला 8y स्क्वेअर प्लस 9 प्लस 9 बघा मित्रांनो 9 प्लस 9 मिळेल 18 बघा निगेटिव्ह 4xy आणि या ठिकाणी पॉझिटिव्ह 4xy या ठिकाणी गेट 0 नंतर निगेटिव्ह 12y आणि निगेटिव्ह 12y म्हणजे मिळेल निगेटिव्ह 24y आणि पॉझिटिव्ह 6x आणि निगेटिव्ह 6x गेट 0 म्हणजे मित्रांनो या क्वेश्चनचा आन्सर आपल्याला मिळणार आहे 2x स्क्वेअर प्लस 8y स्क्वेअर प्लस 18 मायनस 24y. मित्रांनो याचा स्क्रीनशॉट काढा किंवा व्हिडिओला पॉज करून राईट डाऊन करून घ्या. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्स मध्ये कमेंट जरूर करा. यानंतर मित्रांनो आपण सेकंड नंबर एक्झाम्पल बघू. सेकंड नंबरचं एक्झाम्पल बघा. या ठिकाणी दिलेलं आहे आपल्याला 3k मायनस 4r मायनस 2m ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 3k प्लस 4r मायनस 2m ब्रॅकेट स्क्वेअर. मित्रांनो वी नो द फॉर्म्युला विच फॉर्म्युला a प्लस b प्लस c ब्रॅकेट स्क्वेअर म्हणजे मिळेल आपल्याला a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर प्लस c स्क्वेअर प्लस ट्वाइस ab प्लस ट्वाइस bc प्लस ट्वाइस ac. मित्रांनो या ठिकाणी 3k मायनस 4r मायनस 2m ब्रॅकेट स्क्वेअर या ठिकाणी आपण हा फॉर्म्युला अप्लाय करणार आहोत. चला तर मग या ठिकाणी बघा फर्स्ट ब्रॅकेट आपण सॉल्व्ह करू म्हणजे 3k स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये घेऊ प्लस 4r स्क्वेअर आपण ब्रॅकेट मध्ये म्हणजे a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर प्लस c स्क्वेअर म्हणजे या ठिकाणी a ची व्हॅल्यू घेऊ आपण 3k b ची व्हॅल्यू निगेटिव्ह 4r आणि c ची व्हॅल्यू निगेटिव्ह 2m. तर विद्यार्थी मित्रांनो पहिल्या ब्रॅकेट मध्ये घेतलं आपण 3k स्क्वेअर प्लस 4r स्क्वेअर प्लस इन ब्रॅकेट घेऊ आपण निगेटिव्ह या ठिकाणी बघा निगेटिव्ह 4r आहे म्हणजे निगेटिव्ह 4r स्क्वेअर नंतर घेऊ आपण निगेटिव्ह 2m ब्रॅकेट स्क्वेअर प्लस 2 into फर्स्ट टर्म आहे 3k मल्टिप्लाइड बाय सेकंड टर्म येते निगेटिव्ह 4r निगेटिव्ह असल्यामुळे आपण ब्रॅकेट मध्ये घेऊ प्लस 2 मल्टिप्लाइड बाय बघा सेकंड टर्म म्हणजे bc b म्हणजे कोणता आहे निगेटिव्ह 4r मल्टिप्लाइड बाय c ची व्हॅल्यू आहे निगेटिव्ह 2m प्लस या ठिकाणी मित्रांनो 2 मल्टिप्लाइड बाय आता आपल्याला ही टर्म सोडायचं आहे 2ac च सोडायचं म्हणजे 2 into a आहे 3k मल्टिप्लाइड बाय निगेटिव्ह 2m. मित्रांनो या ठिकाणी आपण फर्स्ट टर्मचा एक्सपान्शन केलेलं आहे. आपण आता सेकंड टर्मचं एक्सपान्शन करू आणि या ठिकाणी निगेटिव्ह साइन बाहेर असल्यामुळे आपण काय करू याला ब्रॅकेट मध्ये घेऊ. बघा या ठिकाणी a ची व्हॅल्यू ठेवू आपण 3k b ची व्हॅल्यू घेऊ आपण या ठिकाणी 4r आणि c ची व्हॅल्यू घेऊ आपण निगेटिव्ह 2m. बघा मित्रांनो a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर प्लस c स्क्वेअर ही टर्म आपण घेऊ म्हणजे काय मिळेल आपल्याला 3k स्क्वेअर प्लस 4r स्क्वेअर प्लस मायनस 2m स्क्वेअर प्लस बघा मित्रांनो या ठिकाणी 2ab प्लस 2bc प्लस 2ac आपण ही राईट डाऊन करून घेऊ प्लस 2 into a ची व्हॅल्यू आहे या ठिकाणी 3k मल्टिप्लाइड बाय b ची व्हॅल्यू आहे 4r प्लस 2 into bc म्हणजे b आहे 4r आणि c ची व्हॅल्यू आहे निगेटिव्ह 2m प्लस 2 into ab म्हणजे मित्रांनो 3k मल्टिप्लाइड बाय निगेटिव्ह 2m. विद्यार्थी मित्रांनो इज इक्वल टू घेऊ आपण बघा 3k स्क्वेअर म्हणजे प्रत्येक ब्रॅकेट सॉल्व्ह करू आपण 3 चा स्क्वेअर येतो 9k स्क्वेअर प्लस या ठिकाणी बघा मित्रांनो 4r ची व्हॅल्यू आपल्याला कसं करता येईल निगेटिव्ह 4r म्हणजे काय 4r 4 चा स्क्वेअर येतो 16 म्हणजे 16r स्क्वेअर प्लस म्हणजे निगेटिव्ह नंबरची व्हॅल्यू सुद्धा काय होतो स्क्वेअर हा पॉझिटिव्ह नंबर असतो निगेटिव्ह 2m स्क्वेअर म्हणजे काय होईल पॉझिटिव्ह 4m स्क्वेअर प्लस बघा 2 into 3 म्हणजे 6 into निगेटिव्ह 4 म्हणजे या ठिकाणी मित्रांनो मिळेल आपल्याला निगेटिव्ह 24kr निगेटिव्ह 24kr. नंतर बघू आपण प्लस 2 into निगेटिव्ह 4 into निगेटिव्ह 2 बघा मित्रांनो या ठिकाणी मिळेल आपल्याला पॉझिटिव्ह 16 म्हणजे प्लस 16rm नंतर प्लस या ठिकाणी बघा 2 into 3 into निगेटिव्ह 2 म्हणजे या ठिकाणी येईल निगेटिव्ह 12km निगेटिव्ह 12km
मित्रांनो आता आपण ही ब्रॅकेटच्या बाहेरची व्हॅल्यूज काढल्या, आपण ब्रॅकेटच्या आतमधल्या टर्म्स आपण सॉल्व्ह करू. ब्रॅकेट ॲज इट इज टू बघा 3k² प्लस 4r², तर बघा या ठिकाणी 9k² मिळेल प्लस 4r² म्हणजे 16r², या ठिकाणी बघा प्लस निगेटिव्ह 2m² म्हणजे मिळेल आपल्याला 4m² प्लस 2 into 3 6 into 4 म्हणजे या ठिकाणी मिळेल आपल्याला 24kr प्लस 24kr प्लस या ठिकाणी बघा 2 into 4 म्हणजे 8 2 जा 16 निगेटिव्ह 16rm, या ठिकाणी निगेटिव्ह 16rm प्लस 2 into 3 म्हणजे 6 into 2 म्हणजे निगेटिव्ह 12km. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण याला आणखी ही ब्रॅकेट पण आपण सॉल्व्ह करू. बघा पहिल्यांदा ऍज इट इज लिहू आपण 9k² प्लस 16r² प्लस 4m² मायनस 24kr प्लस 16rm मायनस 12km. बघा मित्रांनो ब्रॅकेट सॉल्व्ह करताना जो आतमधला पॉझिटिव्ह टर्म आहे ते निगेटिव्ह येईल, कारण ब्रॅकेटच्या बाहेर निगेटिव्ह टर्म आहे म्हणून निगेटिव्ह, आणि पॉझिटिव्ह टर्म निगेटिव्ह राईट डाऊन करायचं आणि निगेटिव्ह टर्म आहे ही काय करायची आपल्याला पॉझिटिव्ह राईट डाऊन करून घ्यायची. या ठिकाणी ब्रॅकेट कंप्लीट आहे. म्हणजे आपण काय करणार आहे आता या ठिकाणी बघा आपण निगेटिव्ह 9k² मायनस 16r² मायनस 4m² मायनस 24kr प्लस बघा या ठिकाणी निगेटिव्ह आहे तर पॉझिटिव्ह आहे तर प्लस 16rm प्लस 12km. मित्रांनो लाईक टर्मची आपण ऍडिशन सबट्रॅक्शन आपण पहिल्यांदा करून घेऊ. या ठिकाणी बघा आपल्याला लाईक टर्म ची ऍडिशन सबट्रॅक्शन 9k² आणि निगेटिव्ह 9k² हे गेट कॅन्सल होते म्हणजे 0 राहील. 16r² निगेटिव्ह 16r² आणि 4m² आणि निगेटिव्ह 4m² गेट 0. बघा निगेटिव्ह 24kar आणि निगेटिव्ह 24kr म्हणजे काय होईल यांची ऍडिशन करावं लागेल. 24 प्लस 24 म्हणजे 48kr लाईक टर्म म्हणून ऍडिशन केली मित्रांनो, आणि प्लस या ठिकाणी 16rm प्लस 16rm म्हणजे मिळेल आपल्याला 32rm आणि निगेटिव्ह 12km आणि पॉझिटिव्ह 12km गेट कॅन्सल होते. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा आपण या सेकंड नंबरचं एक्झाम्पल सुद्धा आपण सॉल्व्ह केलेलं आहे. या एक्झाम्पल मध्ये जर तुम्हाला या एक्झाम्पलचा तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि एक्झाम्पल व्यवस्थित राईट नोट डाऊन करून घ्या किंवा व्हिडिओला पॉज करून तुम्ही हे उदाहरण लिहू शकता. मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटत आहे ते मला कमेंट बॉक्स मध्ये कमेंट जरूर करा. यानंतर भेटू आपण थर्ड नंबरचे एक्झाम्पल्स. या ठिकाणी बघा मित्रांनो एक्झाम्पल नंबर थर्ड मध्ये 7a minus 6b plus 5c bracket square plus 7a plus 6b minus 5c bracket square. तर या थर्ड नंबर एक्झाम्पल मध्ये सुद्धा आपण हाच फॉर्म्युला यूज करणार आहे a plus b plus c bracket square. मित्रांनो या ठिकाणी a ची व्हॅल्यू आपण काय करणार आहे a is equal to 7a, b is equal to negative 6b, c is equal to 5c. आपण हे ब्रॅकेट पहिल्यांदा सॉल्व्ह करून घेऊ. नंतर आपण या ठिकाणी a is equal to 7a, b is equal to 6b आणि c is equal to negative 5c. तर बघा मित्रांनो या ठिकाणी आपण फर्स्ट ब्रॅकेट पहिल्यांदा सॉल्व्ह करू. या ठिकाणी फॉर्म्युला यूज करू a plus b plus c ब्रॅकेट स्क्वेअर म्हणजे a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर प्लस c स्क्वेअर. या ठिकाणी काय करावं लागेल आपल्याला 7a स्क्वेअर प्लस इन ब्रॅकेट मायनस b 6b स्क्वेअर प्लस 5c ब्रॅकेट स्क्वेअर प्लस 2 मल्टिप्लाइड बाय या ठिकाणी 2 मल्टिप्लाइड बाय 7a मल्टिप्लाइड बाय इन ब्रॅकेट निगेटिव्ह 6b निगेटिव्ह आहे ब्रॅकेट मध्ये घेतला आपण प्लस 2 मल्टिप्लाइड बाय निगेटिव्ह 6b मल्टिप्लाइड बाय 5c प्लस 2 मल्टिप्लाइड बाय 7a मल्टिप्लाइड बाय 5c. मित्रांनो या ठिकाणी आपण फर्स्ट टर्म सॉल्व्ह केलेली आहे. आता आपण सेकंड टर्म सॉल्व्ह करू. प्लस बघा या ठिकाणी a ची व्हॅल्यू आपण 7 ठेवायची 7 ठेवायची, b ची व्हॅल्यू 6b आणि
सी ची व्हॅल्यू निगेटिव्ह 5c. मित्रांनो पुन्हा हा फॉर्म्युला अप्लाय करू. a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर प्लस c स्क्वेअर प्लस ट्वाइस ab प्लस ट्वाइस ac प्लस ट्वाइस bc प्लस ट्वाइस ac. बघा मित्रांनो या ठिकाणी प्रत्येक टर्मचा आपण स्क्वेअर करू म्हणजे काय होईल 7a स्क्वेअर प्लस 6b स्क्वेअर प्लस निगेटिव्ह 5c स्क्वेअर प्लस बघा मित्रांनो 2 मल्टिप्लाइड बाय ab म्हणजे कोणतं 7a मल्टिप्लाइड बाय 6b प्लस 2 मल्टिप्लाइड बाय bc म्हणजे 2 मल्टिप्लाइड बाय 6b मल्टिप्लाइड बाय निगेटिव्ह 5c प्लस 2 मल्टिप्लाइड बाय ac म्हणजे किती मित्रांनो 7a मल्टिप्लाइड बाय 5c. बघा मित्रांनो या ठिकाणी आपण मल्टिप्लिकेशन करत आहे. आता आपण काय करणार आहे इज इक्वल टू 7 चा स्क्वेअर येतो 49a स्क्वेअर प्लस 6 चा स्क्वेअर 36b स्क्वेअर प्लस 5 चा स्क्वेअर 25c स्क्वेअर प्लस 2 into 7 14 आणि 14 6 जा 84. बघा निगेटिव्ह आहे म्हणून काय निगेटिव्ह 84ab प्लस मित्रांनो या ठिकाणी बघा 2 into 6 म्हणजे 12 6 जा 60 आणि निगेटिव्ह आहे म्हणून निगेटिव्ह 60 काय मिळेल आपल्याला या ठिकाणी निगेटिव्ह 60bc प्लस या ठिकाणी 2 into 7 14 into 5 14 5 जा 70 म्हणजे 17ac. आता आपण नंतरचा भाग सॉल्व्ह करू आपण. बघा या ठिकाणी 7a स्क्वेअर प्लस या ठिकाणी बघा 7a स्क्वेअर म्हणजे किती मित्रांनो म्हणजे 49a स्क्वेअर प्लस 6 स्क्वेअर म्हणजे 36b स्क्वेअर प्लस निगेटिव्ह 5c स्क्वेअर म्हणजे 25c स्क्वेअर प्लस बघा 2 into 7 into 6 म्हणजे 2 7 जा 14 into 6 म्हणजे 84 म्हणजे म्हणता येईल प्लस 84ab प्लस बघा 2 into 6 12 into 5 60 आणि निगेटिव्ह 5 आहे म्हणून निगेटिव्ह 60 या ठिकाणी मिळेल bc प्लस या ठिकाणी बघा मित्रांनो 2 into 7 into 5 2 into 7 into या ठिकाणी निगेटिव्ह 5 पाहिजे बघा निगेटिव्ह 5c ते 2 into 7 म्हणजे 14 5 जा निगेटिव्ह 17ac. मित्रांनो जेवढ्या काही लाईक टर्म्स आहेत ते लाईक टर्म्स आपण कॅन्सल करू. या ठिकाणी बघा आपल्याला अशा पद्धतीने सॉल्व्ह करता येईल. बघा 49a स्क्वेअर आणि 49a स्क्वेअर बघा या ठिकाणी आपण यांची दोन्ही टर्म लाईक टर्म आहे आणि साइन पण सेम म्हणजे या ठिकाणी 98a स्क्वेअर प्लस 36 प्लस 36 म्हणजे 72b स्क्वेअर 25 प्लस 25 म्हणजे 50c स्क्वेअर बघा 84 निगेटिव्ह 84ab आणि पॉझिटिव्ह 84ab गेट कॅन्सल. बघा 60 आणि 60 म्हणजे मिळेल इथं निगेटिव्ह 120bc बघा 70ac आणि निगेटिव्ह 70ac कॅन्सल होईल. मित्रांनो या ठिकाणी याचा आन्सर आपल्याला मिळणार आहे 98a स्क्वेअर प्लस 72b स्क्वेअर प्लस 50c स्क्वेअर मायनस 120bc. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपला हा क्वेश्चन नंबर 3 आपण सॉल्व्ह केलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला जर काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्स मध्ये कमेंट जरूर करा. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा व्हिडिओला पॉज करा आणि हे उदाहरण तुम्ही लिहून घ्या. विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करा आणि या व्हिडिओच्या लिंक तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा. चला तर मित्रांनो या ठिकाणी आपले हे चॅप्टर एक्सपान्शन फॉर्म्युला संपलेला आहे. त्यानंतर भेटू आपण पुढील व्हिडिओ.